हे कोण आहे सांग? नाही माणूस आहे माणूस. काय करतो तो? नाही गाडी चालवले. हो का? हां. अजून काय काढलंय तू? नाही पाय इंचिने बनवला. फॅनचिम बनवते? हां. सुंदर आहे. सुंदर आहे दादा, मस्त आहे. हां मस्त. हे काय काढलंय सांग? हे काय? हे पाणी आहे पाणी. पाणी येते? हां. अच्छा. हे काय आणि वरती हे काय? ने पाईट आहे पाईट. ने पाईट आहे पाईट आहे. हे पाय इंजिन आहे. हे आग होती कडे. हा सांगते. हो का? टीचरचं.